आज आपण सांडग्या मिरच्या कशा भरायच्या आणि सुकवायच्या त्या बघणार आहोत। प्रथम मी या मिरच्या 4-5 वेळा पाण्याने धुवून घेतल्या आहेत। आता आपण या मिरच्यांना मधून चीर मारून घेऊया। मिरच्यांच्या बिया आपण काढणार नाही आहोत, कारण मिरच्यांच्या बिया काढल्या तर त्याचा तिखटपणा कमी होतो आणि चवीला त्या एवढ्या छान लागत नाहीत। अशा प्रकारे मी सर्व मिरच्या आता चीर मारून घेतलेल्या आहेत। हे बघा, आता या मिरच्यांमध्ये लिंबू रस टाकण्यासाठी लिंबू कापून घेते।
आता हे लिंबू मी पिळून घेते मिरच्यांमध्ये. आता आपण या मिरच्यांमध्ये मीठ टाकणार आहोत. आणि या सर्व एकत्र करून घ्यायचे. सगळ्याला लागल्या पाहिजे. मीठ आणि लिंबाचा रस या मिरच्यांना लागायला पाहिजे म्हणून ढवळून घ्यायचे. लिंबू रस आणि मीठ लावलेल्या ह्या मिरच्या 8 ते 10 तास अशाच मुरायला ठेवायचे आहेत. सांडग्या मिरचीमध्ये भरण्यासाठी मी जो मसाला बनवणार आहे त्याच्यासाठी मी हे साहित्य घेतलं आहे. धणे, बडीशेप, हळद, मीठ, राई, हिंग, जिरं आणि मेथी. आता हे सर्व साहित्य मी सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे.
आता मिरच्यांमध्ये भरण्यासाठी ह्या सर्व मिश्रणाची मी पावडर करून घेणार आहे. अशा प्रकारे हा मिरचीत भरण्यासाठी मसाला मी तयार केला आहे. अशा प्रकारे मी ह्या सर्व मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. ते आता 4-5 दिवस कडक उन्हामध्ये सुकवायला ठेवणार आहेत. त्यामुळे त्या व्यवस्थित सुकल्या जातील. चार 5 दिवस कडक उन्हामध्ये व्यवस्थित ह्या सुकलेल्या आहेत मिरच्या आणि ह्या आता सांडग्या मिरच्या तयार झाल्या आहेत.